जोड तुझ्या संग माझं नाव, तुझ्या विनग नाही ठाव, तुझ्या नावानं सार मी केलं, तुझ्या पिरमाचं याड ग गोड लागल, तुझ्या पिरमाचं याड ग गोड लागल, तुझ्या पिरमाचं याड ग गोड लागल, पिरमाचं याड ग गोड लागल. जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RG क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण न्यू मराठी ट्रेंडिंग सॉन्गवरती बनवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर आजच्या व्हिडिओने आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर आपण मटेरियलला एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर आजची व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो. आणि व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग जराशी वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीनमध्ये शिकीबॅग प्रेशर लिंक आणि बुकमार्क प्रेशर लिंक आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला बुकमार्क प्रेशर लिंक आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे सर्वात आधी आपल्याला एक इथं लेअर व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला तो व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शिकीबॅग प्रोजेक्ट आता ओपन करून घ्यायचं आहे. शिकीबॅग प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला खाली 3 लेअर आपल्याला दिसणार आहेत ग्रीन कलरचे. ते तिन्ही लेअर आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि तिन्ही लेअर आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं एरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून डुप्लिकेट लेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं आणि कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. कॉपी 3 लेअर केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 8.4 सेकंदापर्यंत जायचं आहे. 8.4 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला परत त्या ऑप्शनवरती टच करून पेस्ट 3 लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट 3 लेअर केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे यायचं आहे 10.21 सेकंदापर्यंत यायचं आहे. 10.21 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला त्या 1 नंबरच्या लेअरवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. इथे तुम्हाला 1 नंबरला घड्याळचा ऑप्शन दिसणार आहे. तिथं आपल्याला त्या टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. तिथं टच केल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, इथे 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला 2 नंबरच्या लेअरवरती टच करायचं आहे. परत त्या टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून कट करून घ्यायचं आहे. परत आपल्याला 3 नंबरचा लेअर पण आपल्याला तसेच टाईम ड्युरेशनवरती टच करून आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपले सर्व शेवटपर्यंत बीटप्रमाणे आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲडमध्ये जायचं आणि आपले जे काही फोटो असतील ते आपल्याला सर्व इथं आपले ॲड करून घ्यायचे आहेत. सर्व आपले बीटप्रमाणे फोटो असतील आता ते आपले इथं ॲड करून घेऊन घ्यायचे आहेत. लास्टपर्यंत आपले सर्व फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथं सर्व फोटो आपले फटाफट ॲड करून घेऊन घेतो. तर आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. आपल्या या लेअरपर्यंत आपल्याला इथं यायचं आहे. 8.4 सेकंदापर्यंत आपल्याला इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, तर पहिल्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर आपल्याला कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं खाली इमेजचं ऑप्शन दिसणार आहे. त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला ज्या हवे असलेले इमेजेस इथं ॲड करून घ्यायचे आहेत.
तर आपण इथं 3 इमेजेस आपले ॲड करून घेऊया. तीन इमेजेस आपले ॲड केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, परत खालच्या लेअरवरती टच करायचं, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. दुसरा आपला इमेज आता आपल्याला इथं दुसरा इमेज घेऊन घ्यायचा आहे. दुसरा इमेज घेतल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला तिसऱ्या लेअरवरती टच करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्या इमेजवरती टच करून आपल्याला परत आता तिसरा इमेज इथं घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आपल्या लेअरवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं 1 नंबरचा जो इफेक्ट आहे, चॅनल रॅम्प RGB जो इफेक्ट आहे तो आपल्याला इथं ऑफ करून घ्यायचा आहे. तिन्ही लेअरमधला तो इफेक्ट आपल्याला इथं ऑफ करून घ्यायचा आहे. 1 नंबरचा इफेक्ट आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, परत इथं आपल्याला 8.4 सेकंदापर्यंत यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हँडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं परत एक इमेज आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. 10.21 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्या इमेजवरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि खाली सरकवून यायचं आहे. आपल्या तिन्ही लेअरच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅग घ्यायचं आहे. बॅग आल्यानंतर आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या लेअरच्या समोरचा जो इफेक्ट आहे, इमेज आहे, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टवरती मध्ये जायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅग घ्यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे इमेजपर्यंत आता आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्या पहिल्या 6 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत दुसऱ्या इमेजवरती पण आपल्याला टच करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला इथं पहिल्या 6 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर तुम्ही तो इफेक्ट इथं फटाफट पेस्ट करून घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथे आपला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता 2 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. 2 नंबरच्या इमेजवरती टच केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं आपला बुकमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बुकमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला यायचं आहे, इथं आता 12.21 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आपला लॉंग ड्युरेशनवाला फोटो दिसणार आहे. ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत 2 इमेज सोडून द्यायचं आहे. परत आपल्याला इथे 1 इमेज घ्यायचं आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला आता लॉंग ड्युरेशनवाल्या इमेजलाच हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर इथून लास्टपर्यंत पटापट आपण इथे इफेक्ट पेस्ट करून देऊया. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक घ्यायचं आहे. परत आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक घ्यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता समोर जायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथं आपण ज्या लॉंग ड्युरेशनवाल्या फोटोला इफेक्ट दिला आहे, त्यानंतर आपण जे 2 इमेज सोडले होते, त्या 2 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. आता लास्टपर्यंत आपल्याला इथून आपले जेवढे पण उरलेले इमेजेस आहेत, त्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथं परत बॅग घ्यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता लास्टचा इमेज आपल्याला इथं लास्टचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला बॅग घ्यायचं आहे. बॅग आल्यानंतर परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 8.4 सेकंदापर्यंत यायचं आहे. 8.4 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपण जो आपल्या 3 लेअरच्या खालचा इमेज लावलेला आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो किंवा आपल्या नावाचा लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं माझ्या चॅनलचा लोगो ॲड करून घेऊन घेतो. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला लोगो लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे. तर भावांना मटेरियल पासवर्ड आहे 2308. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या इथं व्हिडिओ पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता काय करायचं आहे, आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.